नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण भोपळ्यापासून एक नवीन डिश तयार करणार आहोत, त्यासाठी मी हा भोपळा घेतलेला आहे। भोपळ्याचे खूप फायदे आहेत, वजन कमी होतं, मधुमेहासारख्या रोगावर पण याचा उपयोगी आहे। तुम्ही म्हणाल की भोपळ्यामध्ये साखर आहे, मग मधुमेहाला कसा याचा फायदा? तर आपल्या रक्तातील साखर भोपळा कमी करतो, आणि जे मधुमेहाचे पेशंट असतात त्यांचे इन्सुलिन त्याचं प्रमाण पण कमी होतं भोपळा आहारात घेतल्याच्या नंतर। कर्करोगावर पण भोपळा उपयोगी आहे, फक्त ज्या प्रेग्नेंट महिला असतात त्यांनी भोपळा खाऊ नये, कारण भोपळा गरम असतो। तसा हा खूप गुणांनी भरलेला औषधी भोपळा आहे। हाच भोपळा मी किसून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये। हे गव्हाचं पीठ आहे, मीठ आहे, आणि गरजेप्रमाणे मी तुपाचा वापर करणार आहे। आजची जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि त्याच्या बाजूला एक बेल आहे त्या बटनवर क्लिक करा, म्हणजे मी दुसरी नवीन रेसिपी टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर मग आज आपण भोपळ्याच्या चपात्या करूया, साधी सोपी अशी रेसिपी। हा भोपळा मिक्सरला मी वाटून घेतलेला आहे, पाहिजे तर तुम्ही एक चमचाभर पाणी घालू शकता वाटताना। गव्हाचं पीठ आहे, पीठ चाळून चपाती करायची नाहीये, कारण ह्या पिठामध्ये असणारा कोंडा हा फायबर आहे, आपल्या शरीराला खूप उपयोगी पडतो, म्हणून चाळून करू नये, पौष्टिक असतो। त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, आणि आपण हा भोपळ्याचा मीठ टाकल्याच्या नंतर थोडं पीठ असं मिक्स करायचं आहे, आणि हा पीस थोडा थोडा घालायचा, एकदम घालायचं नाहीये, आणि त्याच्यातच आपण आधी पीठ मळून घेणार आहोत। गरज लागली तरच आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत। हे असं पीठ मळून घ्यायचं आहे, आपण जसं चपातीला पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे, आणि याला आपण 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे। 10 मिनिटांनंतर एकदा असं तेलात तुपाचा हात घेऊन, तेलाचा घ्या नाही तर तुपाचा घ्या, घेऊन मळून गोळ्या करून घ्यायच्या आहेत। गोळी घ्यायची, त्याला पीठ लावायचं, आणि त्याच्यापासून चपाती लाटणार आहोत। तव्याला खाली तूप लावून चपाती टाकायची आहे। दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे। ही डाईट रेसिपीवर आहे, डाईट मध्ये तूप पण चालतं, आणि तुम्ही नाही तूप लावलं असे सुकेच तुम्ही शेकवल्यात तरी पण चालतील। अशा प्रकारे आपण सगळ्या चपात्या करून घेणार आहोत। चपाती सर्व चारी साईडने व्यवस्थित दाबून दाबून शेकवायचे आहे। तुम्ही रुमालाने दाबून शेकवली तरी पण चालेल, खूप मऊ चपात्या होतात त्याच्या, बघू शकता तुम्ही, आणि मस्त फुगतात पण, आणि खूप टेस्टी लागतात। या आपल्या रोजच्या भाजी बरोबर चपाती खाल्ली तरी चालेल। अशा ह्या आपल्या चपात्या तयार आहेत, आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते। थँक्यू। सबस्क्राइब कर।